नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिकडे आमची मल्टीमीडिया प्रोड्युसर संघवी आहे. संघवी, आज काय काय घडलंय गोव्यात? काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, फोंड्यामध्ये 15 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. मडगावमधल्या पोलीस मुख्यालयामध्ये एक पोलीस शिपाई होता, त्यांनी हा अत्याचार केला असा संशय व्यक्त केला जातोय आणि पीडित मुलीच्या वडिलांनी ही तक्रार पोलिसांमध्ये केल्यानंतर तात्काळ त्या पोलीस शिपायाला अटक करण्यात आलेली आहे. दुसरी बातमी आहे ती म्हणजे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम मंत्री निलेश काब्राल यांना 2 वेळा चक्क दंड भरावा लागलेला आहे. CCTV ऑटोमॅटिक चलन यंत्रणेतून हा दंड आकारण्यात आलेला आहे. त्यामुळे स्पीडचं लिमिट ठेवून सगळ्यांनी गाडी किंवा वाहन जे असेल ते आपलं चालवणं गरजेचं आहे. तिसरी बातमी आहे ती म्हणजे की केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री आहेत श्रीपाद नाईक यांनी म्हटलं आहे की जे गोव्यामध्ये गुन्हे होत आहेत त्याला कारण फक्त ड्रग्जच आहे. कारण गोव्यात प्रत्येक क्षेत्रामध्ये गुन्हेगारी वाढती आहे आणि पर्यटन क्षेत्रामध्ये गुन्हेगारी होती आहे, तर त्याला पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्याला पाठिंबा देत त्यांनी हे मत व्यक्त केलं आहे. दिनेश, धन्यवाद संघवी या माहितीबद्दल. आजची आणखीन एक महत्त्वाची बातमी तुम्हाला कळालीच असेल की पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या गुजरानवालामधल्या रॅलीमध्ये गोळीबार झालाय. या गोळीबारात इम्रान खान यांच्या दोन्ही पायांना जखमा झाल्यात. यानंतर इम्रान खान यांना तातडीने लाहोरच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. इम्रान खान यांच्यासोबतच्या एकाचा मृत्यूही झाल्याचं कळतंय, तर 7 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. हल्लेखोरांपैकी एकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. पाकिस्तानी सरकारच्या विरोधात इम्रान खान यांनी लाहोर ते इस्लामाबाद अशा लाँग मार्चचं आयोजन केलेलं आहे. लाँग मार्चच्या माध्यमातून इम्रान खान यांनी सरकार विरोधात आंदोलनाचं हत्यार उपसलं असून देशातील निवडणुका लवकरात लवकर घ्याव्यात अशी त्यांची मागणी केली आहे. आज हा मोर्चा गुजरानवाला या ठिकाणी आला होता, त्यावेळी खान यांच्यावर गोळीबार करण्यात आला. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे काही दिवसांपासून पंजाब, उत्तर प्रदेश आणि हरियाणामधल्या शेतकऱ्यांनी कापणी करून शेतात राहिलेलं गवत जाळण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात हवेचं प्रदूषण झालंय. विशेषतः पंजाबमध्ये 12 ते 15 एकर शेती असलेले शेतकरी कापणी झाल्यानंतर शेतात राहिलेलं तण जाळून टाकतात आणि त्यासाठी शेतांना आगी लावल्या जातात. सरकारकडून देण्यात आलेली कापणी यंत्र चालवणं इंधनाच्या खर्चामुळे आम्हाला परवडत नसल्यामुळे आम्हाला हे तण काढून टाकण्यासाठी शेती जाळावीच लागते असं या शेतकऱ्यांनी म्हटलंय. पण या सगळ्याचा परिणाम म्हणून दिल्ली आणि उत्तर भारतातलं हवा प्रदूषण प्रचंड वाढलंय. आणखीन एक महत्त्वाची बातमी म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करणाऱ्या यंत्रणांना आणि अधिकाऱ्यांना त्यांचं काम करताना अजिबात घाबरण्याची गरज नसल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. दिल्लीतल्या विज्ञान भवनमध्ये सुरू असलेल्या दक्षता जागरूकता सप्ताहानिमित्त तपास यंत्रणांना संबोधित करताना मोदींनी अधिकाऱ्यांना गुन्हेगारी प्रकरणांवर सतत देखरेख ठेवण्याची सूचना केली आणि प्रलंबित भ्रष्टाचारी प्रकरणांचा मासिक किंवा त्रैमासिक अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. तुम्हाला माहितीच असेल की सध्या देशभरात ED, CBI, आयकर विभाग तसंच अंमली पदार्थ विरोधी पथकांकडून धाडी सुरू आहेत. यावरून केंद्र सरकारवर टीकाही होऊ लागलेली आहे. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. मोप विमानतळाला भाऊसाहेब बांदोडकर यांचंच नाव द्या. गोव्याचे ज्येष्ठ नेते रमाकांत खलप यांच्या नेतृत्वाखाली राजकीय पुढारी आणि स्थानिकांचं पेडणेत सुरू झालं आंदोलन. पणजीत पे पार्किंगच्या नावाखाली नागरिकांची होते लूट. महानगरपालिकेने पाठवलेल्या नोटिशीला ठेकेदाराने दिली नाही कवडीची ही किंमत. टॅक्सीवाल्यांच्या दादागिरीवर उपाय म्हणूनच आणलं जातंय टॅक्सी ॲप. पर्यटन मंत्र्यांनी केलं स्पष्ट. रस्ते अपघात टाळण्यासाठी गोवा कॅन या संस्थेकडून जनजागृती मोहीम सुरू. साळगावकर आणि धेम्पो महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. पावसाळ्यात पुराचं पाणी गावात भरू नये म्हणून अस्नोडामधल्या पार नदीतला गाळ काढण्याचं काम सुरू. तब्बल 20 वर्षांनंतर आली प्रशासनाला जाग.
आणि उत्तर गोव्यातल्या मोर्जीमधल्या मैदानाची बिकट अवस्था, प्रेक्षकांसाठी धोकादायक झालेल्या मैदानांची करणार पुनर्बांधणी, क्रीडा मंत्री गोविंद गावडे यांचं आश्वासन. आता आणखी काही बातम्या सांगतो पटापट. मडगाव शहर हे गोव्याची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं, पण हे शहर आता झोपडपट्ट्यांचं केंद्र बनत चाललंय. मडगावच्या मोती डोंगरावरची झोपडपट्टी दिवसेंदिवस वाढत चालली आहे, पण वोट बँक सांभाळण्याच्या राजकारणात आत्तापर्यंत या बेकायदेशीर झोपडपट्टीवर कारवाई करायला कोणताच राजकीय नेता तयार नसल्याचा आरोप शॅडो काउन्सिलच्या सॅव्हियो कुथिनो यांनी केलाय. मडगावचे आमदार दिगंबर कामत सध्या सरकारमध्ये आहेत, पण याबाबत अद्याप कामत यांच्याकडून कोणतीही स्पष्ट भूमिका घेण्यात आलेली नाहीये. आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे सोलर पॉवरवर चालणाऱ्या गोव्यातल्या पहिल्या फेरीबोटीचं उद्घाटन होऊन 2 आठवडे झाले असले तरी चार्जिंग स्टेशन नसल्यामुळे ही फेरी सुरूच झालेली नाही. पण दुसरीकडे वास्कोमधली पहिली वहिली मासेमारी बोट सौर ऊर्जेवर धावू लागली आहे. ऊर्जा मंत्री सुदीन ढवळीकर यांनी या सौर बोटीचं उद्घाटन आज केलं. पेट्रोल आणि डिझेल महाग झाल्यामुळे मासेमारी बोटीही सोलरवर चालवण्याचा विचार मच्छीमारांनी करावा, असं ढवळीकर म्हणाले. काँग्रेसची भारत जोडो यात्रा सध्या तेलंगणामध्ये पोहोचली आहे. कन्याकुमारीपासून सुरू झालेल्या या यात्रेत आतापर्यंत लाखो लोकांनी सहभाग घेतलाय. राहुल गांधी हे यात्रेचं मुख्य आकर्षण आहे, तुम्हाला माहितीच आहे. आज या यात्रेत आंध्र, तेलंगणा आणि दक्षिण ओडिशामधल्या आदिवासी लोकांनी त्यांचं पारंपरिक लोकनृत्य ढिवसा हे सादर केलं. या नृत्यात राहुल गांधीही सामील झाले. राहुल गांधींच्या रिलॉन्चिंगसाठी ही यात्रा असल्याचं म्हटलं जात आहे. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. शुभरात्री.